हो. Close. Okay. अरे हा तिथे लावा पाठीला मागे. व्हेरी गुड. हा या कानाला, इकडून अशा कानाला, इथून कानाला लावा. ओके. आता हा हा ठीक आहे. ओके. इकडून नाही. इकडे असंच थांबन. एक मिनिट. सरिता. पूर्ण नाव सांग. सरिता वाहतसिंग बारेकर. हाय का पाय खाली वर करून देतो. चले का? ओके. एक श्वास घे. सोड. आता बघ दुखते का इकडे? थांबला? पक्का? आता बघ आली नाली बरोबर ना? आवाज येतो ना? बरोबर बेबी मध्ये येतो ना? सांगाल है ना तुम्हाला? हे डोकं दुखत होतं अर्ध. अच्छा. ते आता थोडस चांगलं झालं. दुखायचं बंद होऊन गेलं. बंद होऊन गेलं बिलकुल? 100%. हो. आणि कमरेत दुखत होतं, असे खाली वाकलं जात नाही. आता वाकून बघा. आता कमरेत दुखतं का? नाही. बिलकुल नाही. पोटात पण दुखायचं काही. पोटात दुखायचं. आता आता चांगलं होऊन गेलं. पक्का? व्हेरी गुड. अजून चक्कर वगैरे येत होती असे काही? होते. चक्कर यायची. ओके. आता कसं वाटतंय? आता चक्कर येणं कमी झालं. छान वाटतंय? छान. डोकं जड होतं ते पण हलकं झालंय का? व्हेरी गुड. ठीक आहे. थँक्यू.